व्हेज मंचाव सूप. बोलमध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यात अर्धा कप पाणी टाकूया. नीट मिक्स करूया. कॉर्नफ्लॉवरचं बॅटर रेडी आहे. हाय फ्लेमवर कढई ठेवली आहे. त्यात 1 टेबलस्पून तेल टाकूया. तेल तापलं आहे. त्यात 5 ते 6 किसलेल्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच किसलेलं आलं आणि 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया. लसूण लालसर होईपर्यंत परतवूया. लसूण लालसर झाला आहे. त्यात 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कोबी, 2 टेबलस्पून बारीक चिरलेलं गाजर, 2 टेबलस्पून चिरलेला पातीचा कांदा आणि थोडी चिरलेली कोथिंबीर टाकूया. हाय फ्लेमवर 2 मिनिटं परतवून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत. त्यात चवीनुसार मीठ, पाऊण टीस्पून मिरपूड आणि 1 टेबलस्पून सोया सॉस टाकूया. मिक्स करूया. 600 ml व्हेजिटेबल स्टॉक टाकूया. सूप बॉईल करून घेऊया. व्हेजिटेबल स्टॉकच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ती तुम्ही चेक करू शकता. तसेच तुम्हाला व्हेजिटेबल स्टॉक बनवायला वेळ नसेल तर मार्केटमध्ये असे स्टॉकचे क्यूब मिळतात. ते तुम्ही वापरू शकता. सूप बॉईल झाला आहे. त्यात कॉर्नफ्लॉवरचं बॅटर टाकूया. नीट मिक्स करूया. आपल्या चॅनलवर अजून काही सूपच्या रेसिपीज आहेत. त्या तुम्ही सूप रेसिपीजच्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. सूप बॉईल करून घेऊया. सूप बॉईल झाला आहे. त्यात अर्धा टीस्पून व्हाईट विनेगर टाकून 1 मिनिट बॉईल करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. 1 मिनिट झाला आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. सुपर टेस्टी व्हेज मंचाव सूप रेडी आहे. बोलमध्ये काढूया. तुम्हाला हवं असल्यास पातीचा कांदा आणि फ्राईड नूडल्सने गार्निश करू शकता.